नमस्कार, मी डॉक्टर सौ अनघा कुलकर्णी. हॅपी अँड हेल्दी लाईफ ॲट होम हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आपल्या या चॅनलवरती नेहमी एक विचारला जाणारा प्रश्न आहे. तुम्ही कॉमेंटमध्ये मला प्रश्न विचारत असता, शंका विचारत असता आणि मी त्याचं उत्तर त्या ठिकाणी कॉमेंटच्या खाली न देता मी तुम्हाला एखादा व्हिडिओ करूनच उत्तर देत असते. कारण त्यातनं मी तुम्हाला सविस्तर माहिती देऊ शकते आणि तुमचं शंका निरसन योग्य प्रकारे होण्यासाठी त्याची मदत होते. आणि तुमच्यासारखीच शंका किंवा प्रश्न इतर काही जणांच्या मनामध्ये असाल तर मग त्यांनासुद्धा त्याचा उपयोग होतो. म्हणून मी तुमच्या कमेंटचं उत्तर हे व्हिडिओ करूनच देत असते. आज आपला विषय आहे घोरणे. तर याच्यावरती बहुतेक सगळ्या जणी महिला मला लिहित असतात की मॅडम, ते घोरणे कमी करण्यासाठी काय उपाय असेल तर सांगा, आमचे पतिदेव फार घोरतात. तर घोरणं कमी होण्यासाठी आपल्याला जर का काही करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला कारणं जाणून घ्यायला लागतील. व्हिडिओ नेहमीप्रमाणेच आपला मोठा होणार आहे. आता घोरणं हे कुठला रोग नाही आहे, पण हे लक्षण आहे. आणि हे लक्षण आहे की एखादी कंडिशन आपल्या शरीरामध्ये निर्माण होतीये आणि त्याचा तो सिम्पटम म्हणून ते घोरणं असतं. घोरणं काही वेळेला तुम्हाला माहिती आहे की हे काही वेळेला डेंजरस सुद्धा असू शकतं. म्हणजे एक उदाहरणच सांगायचं म्हणजे तर सर्वात शेवटी म्हणजे माणसाला जेव्हा घरघर लागते, मृत्यू जवळ येतो, त्यावेळेला त्याच्या घशातनं घर्र घर्र असा आवाज यायला लागतो आणि आपण म्हणतो की माणसाला घरघर लागली. तो घोरण्याचाच एक प्रकार आहे. त्यावेळेला काय होतं की आपले सर्व मसल्स जे आहेत, आपल्या जिभेचे जे मसल्स आहेत, स्नायू घशाचे जे मसल्स आहेत, वरचा जो टाळू आहे त्या टाळूचे जे मसल्स आहेत, स्नायू आहेत, ते लूज पडतात. लूज का पडतात? ते मसल्स कार्यहीन होतात कारण की त्याचा ब्रेनशी असलेला संबंध तुटतो. त्यामुळे कुठले नर्वस इम्पल्स येत नाहीत, मज्जातंतूकडून त्याला संवेदना मिळत नाही आकुंचन करण्याची, आणि त्यामुळे ते रिलॅक्स होतात. आणि रिलॅक्स झालेले स्नायू हे मागच्या बाजूला पडतात. कारण की जिभेला काही हाड नाही आहे ना, मग त्यामुळे जिभेचे स्नायूसुद्धा मागच्या बाजूला पडतात. मोठ्या वरच्या ताळूचे पण मागच्या बाजूला पडतात. तसेच घशाचे स्नायूसुद्धा लूज पडतात आणि त्यामुळे आपली श्वासनलिका जी आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये ब्लॉक होते. मग ब्लॉक झाल्यावरती आपल्या लंग्समधनं, आपल्या फुफ्फुसामधनं जी हवा बाहेर टाकली जायला पाहिजे ती जोरात टाकली जात नाही. कारण की वर त्याला अवरोध आलेला असतो, त्याला ॲपनिया म्हणतात. तो अवरोध जो मसल्स वीक झाल्यामुळे आलेला असतो, त्यामुळे जर श्वास बाहेर टाकण्यासाठी सोपं पडत नाही, सहजपणे श्वास बाहेर टाकला जात नाही, त्याला कंट्रोल केलं जातं किंवा त्याला कुठलं तरी बंधन येतं आणि अशा वेळेला तो श्वास बाहेर टाकण्यासाठी म्हणून आतून फोर्सफुली ती हवा बाहेर टाकली जाते आणि ते घर्र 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 असं होतं. हे मी तुम्हाला शेवटची घरघर लागते त्याचं सांगितलं. परंतु जेव्हा माणूस घोरत असतो त्यावेळेला काही क्षणापुरती हीच अवस्था असते. घाबरू नका, हे काही फार मोठं लक्षण नाही आहे, परंतु हीच अवस्था असते. आणि जसा तो श्वास बाहेर टाकण्यासाठी प्रयत्न होतो, श्वास टाकला जातो, काही सेकंदापुरता श्वास बाहेर टाकला जातो, घोरणं कमी होतं आणि पुन्हा एकदा ते मसल्स लूज पडतात आणि घोरणं परत चालू होतं. अशी आहे घोरण्याची प्रक्रिया. तर हे तसं बघायला गेलं तर डेंजरस पण आहे. पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये वृद्ध व्यक्ती बऱ्याच वेळेला घोरत असतात. का? तर त्यांचे मसल्स लूज पडत असतात, वीक पडत असतात. तसंच बऱ्याच वेळेला खूप आपण एखाद वेळेला दमलो तर त्यावेळेला दमून झोपलं की त्यावेळेला आपण घोरतो, आपण स्वतःसुद्धा घोरतो. किंवा एखादं काम झालं आणि आपण हुश्य म्हणून रिलॅक्स करून झोपलो की त्यावेळेला आपण
थोडं ना थोडं तरी दुपारीसुद्धा आपण घोरतोच. आणि त्यावेळेला उठल्यावर आपल्याला कोणतरी सांगतो, अगं काय झोपली होतीस, घोरत होतीस की तू. तर मग आपण म्हणतो, छे मी काय घोरत नव्हते, मी तर काय घोरत नव्हते. कारण की घोरणं हे काही आपल्याकडे चांगलं मानलं जात नाही, कारण त्याच्यामुळे दुसऱ्याची झोप डिस्टर्ब होते. तू घोरतेस किंवा तुम्ही घोरता हे दुसरीच व्यक्ती आपल्याला सांगत असते, आपल्याला घोरण्याबद्दल कळत नाही. बऱ्याच वेळेला कसं होतं की खर्र खर्र आवाजामुळे आपल्याला जाग येते, आपल्याला आपला मेंदू उठवतो, सारखं सारखं जागं करतो, त्यामुळे आपली झोपसुद्धा डिस्टर्ब होते. त्यामुळे घोरणाऱ्या व्यक्तीची, जर का घोरणाऱ्या व्यक्तीला रात्री जाग आली नाही तर म्हणजे झोपेतून ती व्यक्ती उठली नाही आणि घोरून परत झोपत असेल गाढ, तर त्या व्यक्तीला दुसऱ्या दिवशी उठल्यावरती कधीही फ्रेश वाटत नाही, दमल्यासारखं वाटतं, झोपाळूच असतात. म्हणजे झोप आली असं त्यांना वाटत असतं, फटीग असतो, एक प्रकारचा आळस असतो, कामामध्ये उत्साह नसतो. तर तसंच आहे की हे जेव्हा हे झोपण्याच्या आधी, यासाठी जेव्हा तुम्ही झोपता त्यावेळेला एकतर कुशीवर झोपलं पाहिजे. जेव्हा तुम्ही मागं असं उताणं झोपता त्यावेळेला सर्व मसल्स हे असे मागच्या बाजूला पडतात. आणि जर का काही तुम्हाला औषधं चालू असतील, म्हणजे समजा बऱ्याच वेळेला काही असतं की डिप्रेशनची, अँझायटीची, झोप लागण्याची काही औषधं जर का चालू असतील ना, तर तरीसुद्धा असा हा मसल विकनेस येतो आणि माणूस घोरायला लागतो. त्यामुळे अशी कोणती औषधं असतील तर ती जर औषधं तुम्हाला चालू असतील तर तुम्ही घोरणार आहातच. परंतु ते घोरणंसुद्धा आपण बंद करू शकतो, कमी करू शकतो. तर त्यासाठी मी छोटासा आत्ता एक उपाय सांगणार आहे. एक म्हणजे आपल्या घरामध्ये जे खोबरेल तेल असतं, ते खोबरेल तेल आपण अंघोळीच्या आधी या ठिकाणी कोमट करायचं खोबरेल तेल, आणि अंघोळीच्या आधी या ठिकाणी सगळं लावायचं, मानेला लावायचं, घशाला लावायचं. तुम्ही म्हणणार आहोत ते वरण लावून काय होणार आहे, काय होणार आहे हे केल्यावरती तुम्हाला कळेल. त्यामुळे एवढंच तुम्हाला करायचं आहे. ही एक गोष्ट की असं जवळजवळ ते असं मुरत जातं, म्हणजे जेवढं तुम्ही खोबरेल तेल लावाल तेवढं ते मुरतच जातं. आणि ज्या वेळेला ती मुरायची, ज्या दिवशी ते मुरायचं बंद होईल त्या दिवशी खोबरेल तेल लावायचं बंद करायचं, आणि तोपर्यंत तुमचं घोरणंसुद्धा कमी झालेलं असतं. आणि एक म्हणजे तुमची जी जीभ असते त्या जिभेचे स्नायू हे सतत बडबडल्याने किंवा खाल्ल्यामुळे, किंवा जिभेला कधी विश्रांतीच नसते ना आपल्या, तर त्यामुळे आपण सतत खातो, श्वास घेतो, बडबडतो, आणि चव घेणे, ह्या सर्व जिभेच्या क्रिया आहेत. बडबडणे म्हणजे बोलणे, उच्चार करणे. तर त्यामुळे आपल्या जिभेला कधीही विश्रांती मिळत नाही. तर आपल्या जिभेला रेस्ट मिळाली पाहिजे, आपल्या जिभेची ताकद वाढवली गेली पाहिजे. कारण की आपली जीभ जर का लूज पडली, फॅटी टंग झाली, तरीसुद्धा आपल्याला असं एक घोरणं होऊ शकतं. तर फॅटी टंग जे आहे हे बाहेरचं अन्न जेव्हा खाता, मैदायुक्त पदार्थ खाता, प्रोसेस्ड फूड खाता, किंवा अल्कोहोल स्मोकिंग जेव्हा केलं जातं, अशा वेळेला सुद्धा याच्यामुळे तुमची टंग ही जाड होऊ शकते. त्यामुळे व्यक्ती तोत्रसुद्धा बोलू शकते. काही टेन्शन वगैरे असेल तर त्यावेळेला सुद्धा आपली जीभ जी आहे ते जिभेवरती पहिला परिणाम होतो, आणि आपल्याला जिभेला असं मुंग्या आल्यासारखं वाटतं. आपण जर का घाबरलं तर काय होतं, मुंग्या आल्यासारखं वाटतं. टेन्शन आलं तर काय वाटतं, आपली जीभ थरथरायला लागते, जीभ कोरडी पडते. भीती वाटलं तर काय होतं, आपली जीभ कोरडी पडते. तर म्हणजे जो पहिला परिणाम होतो तो आपल्या ब्रेनमध्ये जेव्हा एखादे संवेदना येते घाबरण्याची, भीतीची, त्यावेळेला त्याचा परिणाम आपल्या जिभेवरती होत असतो. म्हणजे ब्रेनचं आणि जिभेचं कनेक्शन आहे. तर यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर जीभ जी आहे म्हणजे जिभेच्या स्नायूंना बळकट करायचं असेल, ज्याच्यामुळे आपल्याला घोरणं कमी करायचंय, तर अशा वेळेला आपल्याला ही जी जीभ आहे, आपण नॉर्मल जेव्हा बोलत नाही, आपण नुसतं गप्प बसलेलो असतो, खात नाही, पित नाही, अशा वेळेला ती जीभ कुठे ठेवतो आपण, तर आपण तोंड बंद करतो आणि जीभ अशी दाताला लावून गच्च दात मिटवून ठेवतो. नॉर्मल असंच आपण बसलेलो असतो. तर तसं न बसता, कारण की जेव्हा आपण जिभेने दात प्रेस करतो त्यावेळेला दातामध्ये सुद्धा हळूहळू दात असे लूज व्हायला लागतात. तर त्यामुळे तुमची नॉर्मल जीभ कशी ठेवायला पाहिजे तुम्ही, तर तुम्ही ओठ बंद, हे मी दाखवू शकत नाही, सांगते. ओठ बंद करायचे, आपल्या वरचे दात आणि खालचे दात याच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, आणि जीभ जी आहे ती जीभ
अशी वरती टाळूला लावून ठेवायची कटकनामध्ये, असं म्हणजे वरती लावून ठेवायची आणि तसं बसायची, प्रॅक्टिस करायची. म्हणजे जेव्हा आपल्या जिभेचं दुसरं काहीच काम नसतं, वाचताना म्हणा किंवा इतर वेळेला जेव्हा आपल्याला जीभ आपली काहीच करत नसते, बोलत नसते, खात नसते, पीत नसते, अशा वेळेला जेव्हा तुम्ही अशी टाळूला चिकटवून ठेवता, जीभ अख्खी नाही चिकटवायची, तिचं टोक चिकटवायचं, दातामध्ये अंतर ठेवायचं आणि ओठ घट्ट मिटलेले पाहिजेत. म्हणजे असं नाही, नॉर्मल मिटलेले पाहिजेत. ही नॉर्मल पोझिशन जेव्हा जिभेची तुम्ही जास्तीत जास्त वेळा ठेवायला लागता, तुम्ही सवय करून घेता स्वतःला. म्हणजे 24 तास ती अशी राहिली पाहिजे असं नाही, पण तुमच्या जेव्हा जेव्हा लक्षात येईल त्यावेळेला जिभेची जी पोझिशन आहे ही असं ठेवायचा प्रयत्न करायचा. त्यामुळे ह्या जिभेचं टोक जे असतं ते टाळूला लागतं आणि त्या टाळूतून आपल्या मेंदूमध्ये डायरेक्ट सर्व मज्जातंतू गेलेले असतात. मेंदूशी त्याचं कनेक्शन असतं, जिभेचं कनेक्शन असतं मेंदूशी. आणि जिभेची ही जे पुढचं टोक जे असतं ते आपण जेव्हा टाळूवरती दाबतो, नॉर्मल दाबायचं टाळूवरती, म्हणजे असं चिकटवून बसायचं. म्हणजे ही जेव्हा तुम्ही स्वतःला सवय लावून घ्याल त्यावेळेला तुमच्या जिभेचे स्नायू बळकट होतात, जीभ लूज पडत नाही. ज्यांची फॅटी जीभ आहे किंवा जे तोत्रे बोलतात त्यांच्यासाठी सुद्धा हा व्यायाम खूप चांगला आहे. आणि असं जेव्हा तुम्ही जीभ ठेवता त्यावेळेला तुम्ही लक्षात घ्याल की तुम्ही तोंडाने श्वास घेत नाही, तुमचे श्वास जो घेता तो नाकाने घेता आणि तुम्हाला जाणवतं की आपण नेहमीपेक्षा जास्त चांगला श्वास घेतो. हे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला ते लक्षात येईल. आणि जेव्हा तुमचा श्वासोश्वास चांगला व्हायला लागतो त्यावेळेला तुमचे स्नायूही बळकट व्हायला लागतात, लंग्जही बळकट व्हायला लागतात, ब्रेनची शक्तीसुद्धा वाढते, तुमची बोलण्याची ताकद वाढते, तोत्रेपणा कमी होतो आणि श्वाससुद्धा तुम्ही चांगलं घ्यायला लागता. अगदी दम्याच्या पेशंटच्यासाठी सुद्धा हे चांगलं आहे. अगदी आपण म्हणतो ना की कोरोनामध्ये ऑक्सिजन लेवल कमी होते, अशा वेळेला सुद्धा हा उपयोग करून बघा. खूप चांगला उपयोग आहे, खूप चांगला प्रयोग आहे. आणि आपली जीभ ही रेस्ट, आपल्या जिभेला अशामुळे रेस्ट मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिभेचे जे स्नायू आहेत, आपल्या ताळू जो म्हणतो त्या ताळूचे जे स्नायू आहेत, आपल्या घशाचे जे स्नायू आहेत, हे बळकट करण्यासाठी हा आता मी सांगितलेला जो प्रयोग आहे तो अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे हा साधा एक प्रयोग जरी तुम्ही केलात तरीसुद्धा तुमचं घोरणं नक्की कमी होईल. आणि हे किती वेळा करायचं, किती दिवस करायचं, किती दिवसांनी बंद होईल असं विचारण्याची काहीच गरज नाही. कारण की जेव्हा जीभ तुम्ही अशी टाळ्याला लावता त्यावेळेला तुमच्या मेंदूची स्मरणशक्ती वाढण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे अल्झायमरसारख्या रोगामध्ये, पार्किन्सनसारख्या मेंदूच्या रोगामध्ये त्याचा फार चांगला होतो. अगदी एवढंच नव्हे तर स्ट्रोक, म्हणजे ज्याच्यामध्ये मेंदूला रक्तपुरवठा चांगला न झाल्यामुळे पॅरालिसिस होतो, अशा ह्याच्यामध्ये ते होऊ नये यासाठी सुद्धा ह्याचा चांगला उपयोग होतो. हाय ब्लड प्रेशर असेल तरीसुद्धा ह्यानं ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी ह्याचा फार चांगला उपयोग होतो. कारण की तुम्ही डायरेक्ट जिभेने तुमच्या ब्रेनशी कनेक्ट होत असता, तुमचं ऑक्सिजन लेव्हल ही वाढत असते, तसंच तुमचा श्वासोश्वाससुद्धा फार चांगला होत असतो. हे करून बघा आणि घोरणं कमी झाल्यावरती मग कमेंटमध्ये लिहा की मॅडम आमचं घोरणं आता कमी झालेलं आहे. धन्यवाद.